चैतन्य सद्गुरू शूरकर आणि भास्कर यांच्या कृपा आशीर्वादाने या गोव्यामध्ये एकूण 6 उत्सव होता आणि त्याचा प्रारंभ मडगावपासून होता. गेली 46 वर्ष हा अखंड हरिनाम सप्ताह त्यांच्या कृपा आशीर्वादाने होत आहे. आणि या उत्सवासाठी सगळ्या आळंदीचे विद्यार्थी आणि पंढरपूरचे विद्यार्थी फार 4 वर्ष माधुगिरी मागून अनेक तपस्या करून तेथे गुरुदेवांच्या आशीर्वादाने परिपक्व झाल्यानंतर तो प्रसाद येथे येऊन सगळ्यांना कसा भक्तीमध्ये आनंद वाटेल किंवा संप्रदायाचे नेम परिपक्वने सगळ्याला रुजेल अशी फार प्रेरणादायक असतात. त्याच्यासाठी आम्हाला आदर्श म्हणजे धनुमामा, आपले सोपान, मयूर महाराज, अनेक महाराज आम्हाला जरी बाहेर ते जात असले तर इथं मात्र ते हक्कापेक्षा प्रेमानं जास्त. आणि या पूर्वजांनी फार कष्ट घेतलेले आहे. व्यवसाय म्हणजे आमचा भांड्याचा वगैरे होता. आज पांडुरंगाच्या कृपेने प्रत्येकाच्या घराच्या मजल्यावरती मजला चाललेला आहे. ते म्हणजे सद्गुरूंची दया आणि ज्ञानोबा तुकोबार यांची दया. कुंडली वरधार विठ्ठल श्री ज्ञानदेव. किती वर्ष झालं तुम्हाला म्हणजे हे सगळं तुमचं कल्चर? 46 वर्ष चालू आहे उत्सवात. धनंजय महाराज ओलेकर आनंदी देवाची गेली 46 वर्ष विठ्ठल रुक्मिणी मंदिर मडगाव. गोवा हे ठिकाण लौकिकदृष्ट्या जर बघितलं तर काही जण फिरायला येतात, पण आम्हाला महाराष्ट्रातून येऊन आम्हाला हे अनुभवायला मिळालं की परमार्थ कसा होतोय. महाराष्ट्रात तर चांगल्या पद्धतीनं होतोय, पण तितक्याच ताकदीनं गोव्यामध्ये सुद्धा परमार्थ होतोय. कारण हा सुख स्वरा स्वर्गी नाही. नामदेवराय म्हणतात आज ज्यांचा उत्सव आहे, ज्या निमित्तानं हा सप्ताह 5 दिवस गोवा येथील मंडळी करतात, ते सोपान महाराज ज्यांनी समाधी घेतली, वयाच्या 16व्या वर्षी ज्यांनी समाधी घेतली, ते ज्ञानोबरायांचे धाकटे बंधू सोपान काका यांचा हा उत्सव आहे. आम्ही फक्त एकच करावं की मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या कुंडली.